सुपर 8 मधील ही दुसरी लढत पाहताय आपण. ऑल सोमेश्वर विरोधामध्ये ऑल मिरकरवाडा. पाहूया नाणेफेकीचा कौल कोणच्या बाजूने जाईल. ऑल सोमेश्वर संघाने नाणेफेकीचा कौल जिंकलाय. प्लीज वेलकम. मित्र काय म्हणशील. थँक्यू सो मच सर. आपण व्यासपीठावरती विराजमान व्हा. काय म्हणशील. नाणेफेकीचा कौल जिंकलाय. फलंदाजी की गोलंदाजी. गोलंदाजी. होम ग्राउंड आहे. होम ग्राउंडचं दडपण आहे का. थोडं आहेच. समोर ऑल मिरकरवाडा संघ आहे. काय म्हणशील मित्रा. तो पण एक चांगला संघच आहे. आम्ही त्यांना कमी धावापर्यंत रोखण्याचा प्रयत्न करू. काय रणनीती असेल अरबाजच्या विरोधामध्ये या मॅच मध्ये. एक मिनिट. ज्या पद्धतीने हे नियोजन केलंय आणि कमी कालावधीमध्ये SPL ने अनेक शिखरं गाठलेली आहेत. या पूर्ण यशाबद्दल काय म्हणशील मित्रा. मनपूर्वक शुभेच्छा. क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. ओके हसन मियां आइए. तो पहले आप बल्लेबाजी करना चाहते हैं तो हमेशा आप अगर टॉस जीते तो फील्डिंग लेते हैं मुझे पता है, लेकिन इस बार पहले बल्लेबाजी करने का मौका मिला है. क्या कहेंगे कितने रन यहां पर बनाना चाहेंगे ऑल सोमेश्वर के सामने. ज़्यादा से ज़्यादा 45 48 यानी हमने बॉलर के लिए 12 रन के एवरेज से इंशाल्लाह बनाने की कोशिश करेंगे. जिस तरीके से आपकी टीम चल रही है और अच्छा प्रदर्शन हो रहा है, आखिरी मुकाबला कल हारे थे आप, उसका प्रेशर क्या सुपर 8 में देखने को मिलेगा या नए जज्बे के साथ आप सुपर 8 में खेलना चाहोगे. तो पिछला हुआ तो हुआ, अभी जो फ्रेश है वही खेलेंगे इंशाल्लाह और अच्छा परफॉर्मेंस देंगे. ऑल सोमेश्वर टीम आपके सामने है, उनके खिलाफ क्या गेम प्लान बनाया, क्या उनको उनकी टीम के बारे में आप क्या कहना चाहोगे जिस तरीके से वो टीम भी प्रदर्शन कर रही है SPL में. बहुत ही अच्छी टीम है. वो भी हर जगह पे खेलते हैं, हम उनके साथ भी खेलते हैं, तो उतना प्रेशर नहीं रहेगा हम पर. हमारे बल्लेबाज अच्छी करेंगे और गेंदबाजी भी अच्छी होंगी इंशाल्लाह. हसन मियां आप बड़ी बड़ी प्रतियोगिता खेलते हो, काफ़ी फैन फॉलोइंग आपकी है, काफ़ी दीनदार आप हंसते हो माशाल्लाह, लेकिन जिस तरीके से SPL ने पिछले कई सीजनों से बदलाव किए क्रिकेट में, इस पूरे प्रतियोगिता के बारे में हसन मियां क्या कहना चाहोगे. एक नंबर है. सब मैनेजमेंट भी बहुत अच्छा है. यहाँ पे खेलने के लिए भी बहुत अच्छा लगता है हमको. हारो या जीतो हमें SPL खेलना है, बस यही सपना होता है. हाँ बराबर बोले. थैंक यू सो मच. ढेर सारी शुभकामनाएं आपको मुकाबले के लिए. ये खासियत है SPL की, ये चाहत है हर एक क्रिकेटर की. हम हारे या जीते लेकिन हमें SPL के प्रतियोगिता में खेलना है, हमें चैंपियन बनने का मौका मिले या ना मिले. लेकिन मैं कह रहा हूं जो भी टीम इस SPL में मौका मुकाबला होगा, ऑल सोमेश्वर बनाम ऑल मिरकरवाडा. माइक्रोफोन पर हमारे साथ ही सीनियर कमेंटेटर हमारे साथ जुड़े हुए, एक मराठी की बहुत ही अच्छी आवाज राजा देसाई सर. ओवर टू यू राजा सर. थैंक यू.
12व्या मिनिटाला आपलं तिसरं षटक 1 जरी मिनिट एक्स्ट्रा घेतलं तर शेवटचं षटक सुपर पॉवर प्लेचं जसं पहिलं षटक असं त्याप्रमाणे तुम्हाला फील्ड लावावी लागेल याची नोंद असू द्या. सर्व संघाने इकडे लक्ष द्यायचंय. 15 मिनिटांमध्ये आपला 4 षटकांचा खेळ फर्स्ट इनिंग संपन्न होणं गरजेचं आहे. 12व्या मिनिटामध्ये तिसरं षटक संपलं पाहिजे. 12व्या मिनिटाच्या आधी जर तिसरं षटक संपलं गेलं नाही आणि 4थ्या षटकाला जर 13वा मिनिट इथे सुरू झालं तर तुम्हाला शेवटच्या षटकामध्ये पॉवर प्लेचे नियम लागू होतील याची सर्व संघाने नोंद घ्या. यस थँक्यू. वळूया मॅचच्या दिशेने आजच्या रंगीला दुसरा सामना सुपर 8चा थरार इथे आपण पाहतोय. लोकल बॉय लोकल किंग ऑफ दिस ग्राउंड यावेळी मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. क्लीन बॉल अरबाज जिगरबाज सरळ डगआउटच्या दिशेने गोल्डन डकचा शिकार. पहिलाच बॉल मॅजिक बॉल ठरतोय. ऑल बिरखरवाडा संघाचा किंग फलंदाजाचा बादशाह आणि अक्षरशः जादव एक रजनी गाजवली आपल्या फलंदाजी जोरावरती आणि तोच बोहरा हुकमाचा एक का बोल्ड आउट. आणि या पहिल्या सामन्यामध्ये लॅबोला आपण गोल्डन डक झालेला पाहायला मिळालं आणि सलग दुसऱ्या सामन्यामध्ये आपल्याला जिगरबाज अरबाज इथे डगआउट झालेला पाहायला मिळतोय. डगआउटच्या दिशेने विश्रांती घेताना पाहायला मिळतोय. गोल्डन डक झालाय म्हणजे आजचे सुपर हिरो इथे पहिल्याच बॉलवरती गारद होत आहेत की काय. सलग दुसऱ्या सामन्यामध्ये सुपर हिरो गोल्डन डक झालेला पाहायला मिळतोय. वॉलिंग बारवर इथे सज्जद हसन मिया स्ट्रायकिंग एंडला इथे असेल. सोम भाटकर पुढचा चेंडू घेऊन रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा होता इथे प्रयत्न परंतु यष्टीरक्षक स्वप्नील करून अतिशय दर्जेदार पाहायला मिळाला. टच बॉल पहिल्याच बॉलवरती जिगरबाज अरबाज डगआउटच्या दिशेने परतलाय. दबाव येईल फलंदाजीवरती यात मात्र कोणतीही शंका नाही परंतु कमबॅक कशा पद्धतीने इथे कंटिन्यू राहील मिरकरवाडा संघाचा तेही पाहणं आवश्यक आहे. मिस टाइम शॉट आहे पंच केला होता थोडासा उशिराने बॅटवरती येतोय बॉल. मिड ऑफच्या दिशेने बॉल फील्ड केला गेलाय. डॉट बॉल सरळ तिसरा चेंडू इथे आपण डॉट पाहतोय. हसन मियाला यावी बढती दिली गेली त्याला लवकर मैदानावरती यावं लागलं. एक ऑलराऊंडर प्लेअर म्हणून हसन मियाकडे पाहिलं जातं. हॉल मिरकरवाडा संघाचा हा दर्जेदार खेळाडू. यावी लेग ब्रेक आहे. सरप्राईज ठरतोय हसन मिया. एक चांगलं वळण या होम ग्राउंड वरती आपल्याला या लोकल बॉय कडून पाहायला मिळालंय. अतिशय अप्रतिम टर्न इथे पाहायला मिळतोय. ओळख राहिले सोहम भाटकरची ब्रँड आहे हा सोमेश्वर गावचा आणि ज्याच्या माध्यमातून अंडर क्रिकेट अक्षरशः गाजवलं गेलंय. त्याचा पुढचा चेंडू यावेळी इनस्विंग चेंडू होता. फटका लाजबाब होता. वाट पाहिली आणि त्यानंतर बॅकफुट वरती आला. पंच केलं. कव्हरच्या डोक्यावरून बॉलला दवडलंय. बॉल जो सीमारेषेच्या बाहेर चौकार. संघाची धावसंख्या 4 इथे पाहायला मिळेल परंतु सर्वात महत्वाची विकेट पहिल्याच बॉलवरती प्राप्त केली ती सोहमने. महत्वाचा मोहरा डगआउटच्या दिशेने धाडला गेला आणि हे ओन अँड ओनली या लोकल बॉयने ते करून दाखवलंय. मॅजिक फिंगर मॅजिक डिलिव्हरी आणि मॅजिक विकेट ठरली ती यावेळी जिगरबाज अरबाज याची. बॉलिंग मार्कवरती अर्णव भाटकर एक उगवता सितारा रायझिंग स्टार ऑफ सोमेश्वर म्हणून ज्याच्याकडे आपण पाहतो तो अर्णव भाटकर. बॉलिंग मार्कवरती राईट अराउंड द विकेट आणि समोर असेल सन्नान. अर्णवचा पहिला बॉल लेग ब्रेक केलाय. अलॉंग द कार्पेट खेळलाय. अफलातून शॉट आहे. लाजवाब ड्राईव्ह आहे. पॉवर बास हिटिंग इथे पाहायला मिळालाय. ग्राउंड शॉट इथे पाहायला भेटतोय. कव्हरला भेटतोय छेदतोय आणि बॉल जातोय सीमारेषेच्या पलीकडे. 4 धावांसाठी स्वागत केलं अर्णवचं. यावेळी सन्नानने पुन्हा एकदा अफलातून शॉट. तेवढं जबरदस्त क्षेत्ररक्षण सोम भाटकर कडून. फ्लाय झाला. बॉलला सेव्ह केलं. धावा इथे सेव्ह केल्यात. डॉट बॉल येतोय. पहिल्या बॉलवरती जरूर त्याने चौकार लागवला परंतु दुसऱ्या बॉलवरती मात्र शानदार फिल्डिंग सोम भाटकरने ते पेश केले. रणवचा पुढचा चेंडू यावी दिशा खराब आहे. खूपच बाहेर फेकला गेलेला बॉल पंचदंडित करताय. डिक्लेअर झोन मध्ये जातोय. या बॉलवरती धावा मिळतील इथे 3. धावसंख्या पोहोचते 11 या अंकावरती. षटक क्रमांक सुरू आहे ते दुसरं. स्वप्नील इथे चर्चा करेल कशा पद्धतीने लाईन लेन ठेवायचे कारण ऑलरेडी पहिलं षटक अतिशय उत्तमरित्या हाताळलं गेलंय त्यामुळे अर्णववरती दबाव थोडासा कमी राहणं गरजेचं आहे परंतु अर्णव इथे कुठेतरी भरकटलेला पाहायला मिळालाय. उगवता सितारा अनुभवाची कमी आहे परंतु जिगरीने गोलंदाजी करताना तो पाहायला मिळतोय. यावी कमबॅक केलंय. मिडल स्टिकला टार्गेट करणारा हा बॉल होता. इथे डॉट बॉल आलाय. अशाच पद्धतीची गोलंदाजी इथे होणं आवश्यक आहे. संधानला रोखणं इथे आवश्यक आहे आणि त्या दरम्यान परफेक्ट यॉर्क आहे. यावेळी आणखीन एक दर्जेदार गोलंदाजी पाहायला मिळाली. पहिले 2 बॉलवरती आपण जर लक्ष दिलं नाही आणि पुढील 2 वरती जर केंद्रित केलं तर मात्र दर्जेदार कमबॅक इथे अर्णवचा पाहायला मिळाला. यावेळी लेग ब्रेक करायचा होता. लेग ब्रेक करायचा होता परंतु व्हाईट बॉल झाला इथे इशारा. यस इथे डॉट बॉल येतोय. षटक क्रमांक समाप्त झाले इथे दुसरं आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 11 धावा.
7 धावा इथे खर्च केलेत. पहिल्या चेंडूवरती चौकार आला, त्यानंतर दुसरा चेंडू स्क्वेअर पाहायला मिळाला, परंतु त्यानंतर उत्तमरित्या गोलंदाजी अर्णवने हाताळली असं जरूर म्हणावं लागेल. कारण तगड्या संघाबरोबर खेळत असताना तगडी गोलंदाजी आवश्यक असते, परंतु यावेळी मात्र सोमेश्वर संघाला दाद दिली पाहिजे. उगवत्या सितारा ज्यांच्याकडनं ते उभरते आहेत त्या खेळाडूंना ते संधी दिली आणि त्यांच्याकडून तगड्या संघाविरुद्ध गोलंदाजी करून घेतली जाते. आणि या श्रेयस आणि ही जी काय विश्वासाची प्राप्ती आहे ना ती या मुलांनी कमवले. कारण अशा एखाद्या मोठ्या मंचावरती येऊन एका तगड्या संघाविरुद्ध खेळत असताना त्यांच्यावरती दाखवला जाणारा विश्वास, हा विश्वास कमवण्यासाठी ही त्यांची मेहनत आहे आणि ती मेहनत या मुलांकडनं पाहायला मिळाले. यावेळी आणखीन एक उगवता सितारा बॉलिंग मार्कवरती राईट हँड लावून दी विकेट. संचित घाणेकर समोर आहे तो हसन मिया ज्याच्या बॅटमधून आपण शेवटच्या बॉलवरती चौकार पाहिला होता. पैट आहे, ओहो लाजवाब गोलंदाजी. संचितने मात्र आपल्या संचातला एक बॉल काढला, परफेक्ट यॉर्क ठरला, उद्ध्वस्त केलं देयष्टीला. हसन मिया डगआउटच्या दिशेने दुसरा धक्का ऑल मिरकरवाडा संघाला. रायझिंग स्टार ऑफ सोमेश्वर एक दुसरा उगवता सितारा ज्याच्या माध्यमातून इथे ब्रह्मास्त्र वापरलं गेलं. ब्लॉक होलला टार्गेट करणारा तो क्रॅकिंग डिलिव्हरी ते पाहायला मिळाली, परंतु इथे उद्ध्वस्त केली ती उजवी यष्टी. दुसरा धक्का हसन मियाच्या स्वरूपात ऑल मिरकरवाडा संघाला. संचित घाणेकर ऑन दी मार्क, न्यू बॅटर ऑन दी मार्क इब्राहिम. ओहो आणखीन एक अफलातून डिलिव्हरी ते पाहायला मिळते. सलग दुसऱ्या चेंडूवरती आणखीन एक विकेट. व्हॉट अ मॅजिक डिलिव्हरी पाहायला मिळाले. अफलातून गोलंदाजी, शानदार गोलंदाजी पाहायला मिळते. छोटा तीर वार करे गंभीर. अफलातून डिलिव्हरी पाहायला मिळाली. पहिल्या चेंडूवरती हसन मियाला सरप्राईज दिलं, दुसऱ्या चेंडूवरती इब्राहिमला इथे सरप्राईज दिलं आणि तिसऱ्या चेंडूवरती या स्पर्धेतली पहिली हॅट्रिक पाहायला मिळते की काय. हॅट्रिक बॉल घेऊन बॉलिंग मार्क मध्ये संचित घाणेकर ऑन दी मार्क. समोर न्यू बॅटर इथे आपल्याला पाहायला मिळतोय. मिरकरवाडा यावी लेग ब्रेक होता चेंडू, बालम बाल वाजलाय, पायावरती आदळतोय बॉल आणि इथे आपल्याला पाहायला मिळालाय डिक्लेअर झोन मध्ये गेला बॉल, त्यामुळे 2 धावा इथे मिळते. धावसंख्या पोहोचते 13 अंकावरती. स्ट्रायकिंग केला मुसावरती दाखवला गेलेला विश्वास आणि पुन्हा एकदा रॅपिड आहे. आणखीन एक शानदार विकेट. तिन्ही खेळाडू बोल्ड आउट. मॅजिक डिलिव्हरी या मॅजिक बॉलरची म्हणावी लागेल. आजचा दिवस कुणाचा तर संचित घाणेकरचा. पहिल्या बॉलवरती हसन मिया, दुसऱ्या बॉलवरती इब्राहिम, तिसऱ्या बॉलवरती मात्र 2 धावा खर्च आणि पुढील बॉलवरती आणखीन एक विकेट आहे. अफलातून लाजवाब, शानदार, जानदार, बहारदार काय गोलंदाजी पाहायला मिळाले संचित घाणेकरची. 1 मॅन शो 1 मॅन आर्मी. अफलातून गोलंदाजी. न्यू बॅटर यावेळी रॅपिड फेकला गेलेला बॉल डिक्लेअर झोन मध्ये जातोय. 2 धावा इथे मिळते. षटक क्रमांक समाप्त झाले ते 3रं आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 15 धावा. आपल्याला पाहायला मिळालेत. बॉलिंग पार्कवरती इथे गोलंदाज ओमकारचा पहिला बॉल ड्राईव्ह केलाय, स्ट्रेट येतोय. तिथे आहे सोहम बाटकरने बॉल फील्ड केलाय. पाहायला मिळाले इथे डॉट बॉल. ओमकार ऑन दी बॉल. नेक्स्ट बॉल या विलेक्सिकच्या बाहेर आहे बॉल. नाकाम झालेल स्वप्नील. चकवेल बॉल जाईल डिक्लेअर झोन मध्ये. 5चा इशारा वाईट बॉल. 1+2 3 धावा संघाला. धावसंख्या 18. अडचणीमध्ये आहे संघ. धावांसाठी प्रयत्न करावे लागतायत आणि अशा वेळी मात्र ओमकारकडून झालेली चूक जिथे बॉल काउंट झाला नाही परंतु 3 धावा मात्र एक्स्ट्रा स्वरूपात संघाच्या खात्यामध्ये काउंट झालेत. धावसंख्या 18 अंकावरती जाऊन पोहोचते आणि त्यानंतर आणखीन एक खराब चेंडू ते पाहायला मिळतोय. ओमकार तारी लाईन लेन पासून कुठेतरी भरकडलाय, भटकतोय. लाईन लेन शोधावी लागते. सलग दुसरा चेंडू स्क्वेअर पाहायला मिळाला आणि सलग दुसऱ्या चेंडूवरती पुन्हा एकदा संघाच्या खात्यामध्ये 3 धावा जोडल्या गेल्या. धावसंख्या पोहोचली 21 रन. 21 धावा. कमीत कमी धावसंख्येमध्ये रोखणं इथे आवश्यक आहे. क्रमप्राप्त आहे. आपल्याला जिंकायचं आहे, विजयी व्हायचं आहे
आणि सुपर 8 मध्ये सुपर खेळ करायचा आहे, परंतु ओमकार तारनी मात्र इथे खराब गोलंदाजी करताना पाहायला मिळालाय. येस, प्लेयर ऑफ द टुर्नामेंट साठी जे आपण सायकल पाहतोय हापूसागरचे आदरणीय दीपक उर्फ बंधू नागवेकर सर यांच्याकडून ही सायकल पुरस्कृत केली. ती सायकल आमच्यापर्यंत पोहोचली आहे. सर आपण आलाय 2 मिनिटं आमच्या व्यासपीठावरती आपण स्थानबंध आणि आमच्या व्यासपीठाची शोभा आपण वाढवायची असेल. वेलकम सर. जाऊया राजादास सर यांच्याकडे पुन्हा एकदा. ओमकार तारली इथे टप्प्यासाठी भरकटतोय, परंतु इथे कमबॅक करताना पाहायला मिळाला. ऑस्टिकच्या थोडासा बाहेर ठेवला गेलेला बॉल डॉट बॉल येतोय. कमबॅक करावा लागेल कारण सलग 2 चेंडूवरती 2 स्वैर स्वरूपाचे बॉल पाहायला मिळाले होते आणि त्याच्यामध्ये 3-3 धावा खर्च केल्या गेल्या होत्या. म्हणजे एकही बॉल काउंट नव्हता, 6 धावा दिल्या होत्या ओमकारने, परंतु त्यानंतर सलग 2 चेंडू डॉट आलेत. इथे मात्र चूक होते या फलंदाजाकडून, प्रॉपर टाइम करू शकला नाहीये. त्यामुळे आणखीन एक 3रा बॉल इथे डॉट येतोय. थोडासा वेळ गेला, काही सूचना दिल्या गेल्या, परंतु त्यानंतर ओमकार तारली मात्र अचूकता दाखवताना यावेळी स्टिक्स टू स्टिक गोलंदाजी इथे करतोय. याआधी लेग टर्न करण्याचा प्रयत्न ओमकार तारली करत होता, परंतु त्यानंतर सलग 3 चेंडू स्ट्रेटच्या स्ट्रेट फेकले आणि षटक क्रमांक समाप्त झाले. ते 4थं. निर्धारित 4 षटकांच्या या खेळामध्ये धावा बनवल्या गेल्या. त्या 21 आणि 22 धावांचं माफक असं लक्ष ठेवलं गेलंय ऑल सोमेश्वर संघासमोर. ऑल सोमेश्वर संघाचा संचित घाणेकर मात्र या मॅचचा हिरो ठरणार आहे, यात मात्र कोणतीही शंका नाही. कारण महत्वाचा पहिली विकेट त्याने प्राप्त केली, त्यानंतर दुसरी विकेट इब्राहिमच्या स्वरूपात त्याने गारद केली आणि त्यानंतर 1 चेंडूवरती मात्र 2 धावा मिळाल्या आणि त्यानंतर पुढच्या चेंडूवरती आणखीन 1 विकेट प्राप्त केली आणि शेवटच्या चेंडूवरती 2 धावा त्यांनी खर्च केल्या. पहिले षटक सोहमने हाताळलं, 4 धावा खर्च केल्या आणि महत्वाचा हुकमाचा 1 का जिगरबाज अरबाज गोल्डन डकचा शिकार झालेला पाहायला मिळाला. दुसरं षटक अर्णवने हाताळलं, जे त्यामध्ये 7 धावा खर्च केल्या गेल्या आणि त्यानंतर संचित घाणेकर रायझिंग स्टार ऑफ सोमेश्वर आणि जबरदस्त खेळ त्याच्या मालमधून अफलातून गोलंदाजी, 4 धावा खर्च केल्या आणि 3 विकेट त्याने प्राप्त केल्या. शेवटचं षटक ओमकार ज्याने 6 धावा इथे खर्च केलेत. संचितसाठी अजून एक पारितोषिक येते. केबी स्टार संघ यांच्याकडून रोख रक्कम क्रॅश प्राईस 150 रुपये, त्याचप्रमाणे राजादास सुर्वे यांच्याकडून देखील रोख रक्कम 100 रुपयाचं पारितोषिक या संचित घाणेकरसाठी आले आहे. होणार मी काय गोलंदाजी केली आहे, अप्रतिम, अगदी डोळ्यांची पारणं फेडणारी गोलंदाजी संचित घाणेकरच्या माध्यमातून केली जाते. राजादास सुर्वे यांचं या ठिकाणी आगमन झालंय. सर वेलकम, चर्च स्वागत असेल. आपल्याला विनंती करेन की आपण मुख्य मंचाच्या दिशेने स्थानापन्न व्हा. राजादास सुर्वे आपल्याला विनंती करेन की आपण मुख्य व्यासपीठावरती स्थानापन्न होऊन घ्यायचं असेल. संकेतचा बहारदार गोलंदाजी आणि त्यामुळे त्याच्यावरती पैशांची केली जाणारी लयलूट, बक्षिसांची लयलूट होताना ती आपण पाहतोय. अरबाज गोल्डन डकचा शिकार ठरला. सन्नांच्या माध्यमातून केवळ 4 धावा बनवल्या गेल्या. असं मी ही थोडा काळ मैदानामध्ये पाहायला मिळालं जरूर, त्यानेही 4 धावे ते खर्च केल्यात. इब्राहिम म्हटलं आपली फलंदाजी दाखवू शकला नाही, तो गोल्डन डक शिकार ठरतोय. त्यानंतर मूसा मैदानात आला आणि तोही इथे गोल्डन डक झालेला पाहायला मिळालाय. निर्धारित 4 षटकांमध्ये धावा बनवल्या गेल्या. 21 आणि 22 धावांचं माफक असं लक्ष ऑल सोमेश्वर संघासमोर ठेवले गेले. होम ग्राउंडचा हा बेताज बादशाह आहे सोम भाटकर, जो यावेळी सलामीला त्याला पाहायला मिळेल. काय घडणार, काय बिघडणार, कोणता संघ या सुपर 8 मध्ये विजयी ठरणार, ऐकूया यानंतर. हिंदीचा बुलंदाबाज आपल्यासोबत जोडला जातोय सरदार शेख. तो जरूर संचित ने इससे पहले कमाल की जो है गेंदबाजी के, थैंक यू सो मच राजा सर. तो केबी स्टार की ओर से 200 रुपये की धनराशि, अभी राजा हमारे दोस्त है राजा सुर्वे सर, इनकी ओर से 100 रुपये की धनराशि दी गई है और 50 रुपये की धनराशि भी एक दर्शकों में से हमें मिली है. थैंक यू सो मच. और अब यहाँ से 22 रन बनाने हैं, 22 रन बनाने हैं ऑल सोमेश्वर टीम को इस मुकाबले को जीतने के लिए. यानंतर होणारा सामना ऑल करला विरुद्ध केबी स्टार. दोन्ही संघ खेळण्याच्या दृष्टीने सज्ज राहतील. आपल्याला विनंती केली जाईल ऑल करला केबी स्टार. अगर यहां से ऋतिक अरसलान का विकेट चटकाते तो केबी स्टार की ओर से 100 रुपए की धनराशि आएगी. रफ्तार का किंग एक तरफ मुंबई का स्टार, दूसरी ओर रहेगा अरसलान जंटी. पहली गेंद पर विकेट निकालते तो इनाम रहेगा, लेकिन नहीं, इस बार फुल टॉस गेंद थी. इब्राहिम ने गेंद को रोका है. जिस तरीके की गेंदबाजी लाइनअप है ऑल मिरकौड़ा की, ये 22 रन भी काफ़ी ज़्यादा बड़े लग सकते हैं, लेकिन गेम चेंजर खिलाड़ी बीच मैदान में हैं जो कि अरसलान वाडकर. स्ट्राइकिंग एंड पर, नॉन स्ट्राइकिंग एंड पर सोहम वाडकर बढ़िया ज़बरदस्त बल्लेबाजी करना जानते हैं और इस समय पहली गेंद डॉट आई है ऋतिक की
ये गेंदबाजी काफी मायने रखती है ऑल मिरकौड़ा टीम के लिए। देखना होगा, फुल टॉस गेंद टैप किया है। ऐसी गेंदबाजी से आप नहीं बच पाओगे, स्पेशली अरसलान अगर सामने होंगे तो। पहले ये छक्का जड़ते हुए, पहली गेंद डॉट जरूर आई, दूसरी गेंद पर ये छक्का जड़ा है, खाता खुला है ऑल सोमेश्वर टीम का। इससे पहले मुकाबले में त्रिमुखी जैसे एक बड़े टीम को आर्यू स्पोर्ट्स तुलसुंदर टीम ने शिकस्त दी बड़ी आसानी के साथ, और सुपर 8 में ये दूसरा मुकाबला भी उसी पायदान की ओर बढ़ता हुआ नजर आ रहा है। जड़ में गेंद है, डॉट गेंद आएगी। 22 रनों के एक छोटे से लक्ष्य का पीछा करती हुई ऑल सोमेश्वर की टीम, पता है उन्हें सुपर 8 में पहला मुकाबला जीतना कितना जरूरी है, क्योंकि कल की ग्रैंड फिनाले रात में अपने टीम को अगर जिंदा रखना है तो हर एक मुकाबला काफी ज्यादा मायने रखता है। कट किया, 2 रन देकर जाएगा। ये रन मशीन है राजापुर की, और इनके बल्ले से हमेशा रन बनते हुए नजर आते हैं। 2 रनों से रन संख्या आगे बढ़ेगी 8 रन और 14 रनों की जरूरत है। बैटिंग लाइनअप की बात की जाए तो ऑल मिरकौड़ा की ओर से पहली गेंद पर गोल्डन डक का शिकार देखने को मिले अरबाज, उसकी बदौलत रन कम बनते हुए नजर आए। डॉट गेंद आई है और पहला ओवर यहां से अब देखा जाए तो पहला ओवर समाप्त हुआ है। रन बने हैं 8, 14 रन चाहिए आने वाले 15 गेंदों पर। जी हाँ, रिलैक्स बल्लेबाजी करना चाहेंगे, ज्यादा जोखिम नहीं उठाना चाहते, पता है सोहम बाटकर। जी हाँ, पावर हिटर्स के टीम की ओर से खेलते हुए न्यू हनुमान ड्यूटीवाड़ी यानी कि NHD हाल ही में यानी कि 18 तारीख को चैंपियन बने हैं, और उसी कॉन्फिडेंस लेवल को लेकर इस प्रतियोगिता में खेलते हुए आ रहे हैं। पहले दमदार गेंदबाजी, अब बल्लेबाजी करने का मौका सोहम को मिला है स्ट्राइकिंग एंड पर। इस समय गेंदबाजी के लिए है श्रेया, देखना होगा। इस बीच स्वीप अटेम्प्ट करना चाहते थे, गेंद को नहीं रोक पाएंगे विकेट कीपर अरबाज। लेग बाइज के रूप में स्कोर कार्ड आगे बढ़ेगा दोस्तों इस 2 रनों के साथ। 10 रन और 12 रनों की जरूरत है, लंबे स्ट्रोक की कोई जरूरत नहीं है। डिक्लेयर क्षेत्र में खेलेंगे तो बड़ी आसानी के साथ ये रन बन सकते हैं। रिवर्स अटेम्प्ट किया था लेकिन विकेट कीपर अरबाज ने गेंद को रोका। डॉट गेंद आई है, पता है कि पीछे अगर डिक्लेयर क्षेत्र में खेलते तो बड़ी आसानी के साथ 2 रन मिलेंगे, क्योंकि वहां पर फील्डर तैनात है नहीं, इसलिए सामने वाला रिस्क नहीं लेना चाहते। लेकिन ओवर पिच गेंद थी, ऐसी गेंद को नहीं चूकते, और सोहम बाटकर के बल्ले से करारा चौका निकलता हुआ। व्हाट अ शॉट, वाइड यॉर्कर थी, लेकिन जिस तरीके से नजाकत इस गेंद के ऊपर दिखाई, कमाल का स्ट्रोक देखने को मिला। इस बार भी वैसे स्ट्रोक था, रोकना चाहेंगे कवर की दिशा में, ऋतिक रोकते हुए गेंद को। डॉट गेंद आई है लेकिन सराहना करनी होगी जिस लेंथ में बल्लेबाजी कर रहे हैं यहाँ पर सोहम। ऐसा लग रहा है कि इसी ओवर में मैच को फिनिश करना चाहेंगे, लेकिन नहीं, ऋतिक ने कवर की दिशा में गेंद को फील्ड किया है, और एक डॉट गेंद आते हुए रन संख्या वही के वही रुकी हुई। रन संख्या बड़ी है 14 रन, आने वाली गेंदें अब यहाँ से रहेगी 10, और जीतने के लिए 8 रनों की जरूरत है। हसन मियां कैप्टन इस समय बाएं हाथ के गेंदबाज। 6 गेंदें 6 अलग अलग स्टाइल में करने के लिए इनको जाना जाता है। अटैकिंग फील्डिंग सजाई गई है, देखना होगा। अरसलान वाडकर मैन फ्रॉम राजापुर, एक तरफ मिरकौड़ा का सुपर किंग गेंदबाज, देखना होगा किस तरीके से अब यहां पर गेंदबाजी होगी। तीसरी ओवर की पहली गेंद अरसलान के लिए। जी हां, जड़ में गेंद थी, टैप किया है, और इस समय जो है ये चौका निकलेगा अरसलान के बल्ले से, खूबसूरत चौका, और इस चौके के साथ रन संख्या बड़ी है 18 रन, मात्र 4 रन दूर है। पूरी तरीके से इस मैच के ऊपर अपना कब्जा जमाया है ऑल सोमेश्वर टीम ने, और इस समय जड़ में गेंद थी, डॉट गेंद आएगी। पता है बॉडी लैंग्वेज यहां से बताते हुए कि पूरी तरीके से मैच पर अपना कब्जा जमाया है ऑल सोमेश्वर टीम ने। बढ़िया बल्लेबाजी रही, कोई मौका नहीं दिया गेंदबाज को हावी होने का। फुल टॉस गेंद दी, गैप में खेला, लेकिन अच्छी फील्डिंग इस समय आप देख सकते हैं, और ये डॉट गेंद आई है। बातचीत की जा रही है सोहम द्वारा, उन्हें पता है कम रन जरूर है लेकिन रिस्क नहीं लेना चाहते, काफी जल्दी में ये जो है रन मुकम्मल करने की कोशिश करना चाहते। तो देखना होगा अब किस तरीके से अरसलान बल्लेबाजी कर लेते हैं। हसन मियां अगली गेंद लेकर, अरसलान वाडकर यानी कि जॉन टी के नाम से इनको जाना जाता है। इस बीच सीधे बल्ले से खेला है, टैप जरूर होता हुआ, और इस चौके के साथ ऑल सोमेश्वर टीम ने ऑल मिरकौड़ा जैसे बड़ी टीम को शिकस्त दी है, और सुपर 8 में पहली जीत दर्ज की है। इस मुकाबले के मैन ऑफ द मैच है संचित। कुल मिलाकर धनराशि की अगर बात की जाए तो मेरे दोस्तों 350 रुपए की धनराशि जीती है, और मुझे लगता है उनके करियर के ये बेस्ट परफॉर्मेंस रहेगी, और एसपीएल जैसे बड़ी प्रतियोगिता में मैन ऑफ द मैच बनते हुए, और एक गिफ्ट हैम्पर उनको देकर नवाजा जाएगा। संचित मैन ऑफ द मैच।
अतिशय अफलातून गोलंदाजी 5 चेंडूमध्ये 3 विकेट आणि केवळ 2 धावा खर्च केल्या 4 धावा खर्च केल्या आणि